मॉरिशियस म्हटलं की आपल्याला काय आठवतं? ब्लू बीचेस, लक्झरी रिसॉर्ट्स आणि हनीमून पॅराडाईज. पण जर मी तुम्हाला सांगितलं की या बेटावर एक अशी गुप्त रूट आहे जिथे चहा, वेनिला आणि रम एका जबरदस्त स्टोरीमध्ये एकत्र येतात आणि त्या रूटवर आपल्याला भेटणार आहे 150 वर्षे जुनी टी फॅक्टरी, 7 वर्षात तयार होणारी वेनिला आणि व्हॉल्केनिक सॉइलमधली प्रीमियम रम. तर आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत मॉरिशियस टी राऊट. आणि शेवटी एक असा हिडन वॉटरफॉल बघणार आहोत जो बहुतेक टुरिस्ट मिस करतात. मॉरिशियसचा सेंट्रल हायलँड्स भाग खूप वेगळा आहे. इथे हवामान थोडं थंड आणि सगळीकडे हिरवंगार लँडस्केप. आणि या रस्त्यावर ड्राईव्ह करताना तुम्हाला एक गोष्ट लगेच जाणवते. हे बेट फक्त बीच डेस्टिनेशन नाही, हे आहे एक ॲग्रिकल्चर हेरिटेज आयलंड. टी राऊटवर येताना आपल्याला एक अतिशय पवित्र ठिकाण भेटतं, ग्रँड बसीन. हे हिंदू लोकांसाठी मॉरिशियसचं गंगातळ मानलं जातं. रस्त्याच्या दोन्ही बाजूला दिसत आहेत टी प्लांटेशन्स. हे चहाचे झाड दर काही आठवड्यांनी हँड प्लग केलं जातं आणि चहासाठी वापरतात फक्त नवीन कोवळी पाने, म्हणजेच क्वालिटी ओव्हर क्वांटिटी. आणि आता आपण पोचलो आहोत मॉरिशियसचे सर्वात प्रसिद्ध टी इस्टेटमध्ये, बॉईस चेरी. ही आहे मॉरिशियसची सर्वात जुनी टी फॅक्टरी. इथे तुम्ही 3 मुख्य गोष्टी करू शकता: टी म्युझियम, टी फॅक्टरी टूर आणि टी टेस्टिंग. या म्युझियममध्ये मॉरिशियसच्या टी हिस्ट्रीबद्दल खूप इंटरेस्टिंग गोष्टी कळतात. टी कल्टिवेशन इथे फ्रेंचने इंट्रोड्यूस केलं, पण ब्रिटिश एम्पायरमुळे टी इंडस्ट्री खूप मोठी झाली. हे मशिनरी बघा, काही मशीन्स 19 सेंचुरीपासून वापरले जात आहेत. इमॅजिन करा, याच मशीन्सने लाखो कप चहा तयार केला असेल. या म्युझियममध्ये फक्त चहाचा इतिहास नाही, तर मॉरिशियसच्या कॉलोनियल ट्रेडची पण एक स्टोरी आहे. त्या काळात चहा आणि साखर मोठ्या जहाजांमधून युरोपला एक्सपोर्ट होत होते. इथे तुम्हाला दिसत आहे ट्रेडिशनल टी कप्स आणि टी पॉट्स. मॉरिशियसचा चहा युनिक आहे कारण इथं फ्रेंच, ब्रिटिश आणि चायनीज तिन्ही कल्चरचा इन्फ्लुअन्स आहे. आजही बॉईस चेरी मॉरिशियसचा सर्वात पॉप्युलर लोकल टी ब्रँड आहे. आता तुम्ही पाहताय फ्रेशली प्लग टी लिव्स फॅक्टरीमध्ये येताना. हार्वेस्ट झाल्यानंतर हे लिव्स लगेच प्रोसेस करावे लागतात, नाहीतर फ्लेवर डिग्रेड होतो. आता आपण जातोय बॉईस चेरीच्या फेमस टी टेस्टिंगकडे. आणि ट्रस्ट मी, इथून दिसणारा व्ह्यू हा या टी राऊटचा हिरो शॉट आहे. वाव! समोर टी प्लांटेशन, खाली लेक आणि चारी बाजूला हिल्स. हा मुमेंट लिटरली पोस्टकार्ड सारखा वाटतो. या लेकजवळ एक युनिक स्टे आहे, वेनिला बबल रिसॉर्ट. ट्रान्सपरंट डोममध्ये राहण्याचा एक्सपिरियन्स. आता सुरू होणार आहे आजचा बेस्ट पार्ट, टी टेस्टिंग. इथे किती फ्लेवर्स आहेत बघा. वेनिला, कोकोनट वेनिला, कॅरॅमल, ग्रीन टी, लेमन ग्रास, जास्मिन आणि चहाबरोबर मिळतात ट्रेडिशनल कोकोनट बिस्किट्स. सिंपल कॉम्बिनेशन पण टेस्ट जबरदस्त. इथून तुम्ही टी पॅक, सुव्हिनियर्स आणि गिफ्ट घेऊ शकता. पण टी राऊट अजून संपलेली नाही. आता आपण जातोय एका अशा इस्टेटमध्ये जिथे वेनिला, रम आणि स्पायसेस सगळं एकाच ठिकाणी मिळतं. सेंट ओबेन ही इस्टेट 1819 पासून अस्तित्वात आहे. सेंट ओबेन इस्टेट फक्त हिस्टॉरिकल मॅन्शन नाही, ही एक मल्टी ॲक्टिव्हिटी प्लांटेशन इस्टेट आहे, जिथे ॲग्रिकल्चर, नेचर आणि कल्चर सगळं एकत्र पाहायला मिळतं. इथे एक मिनी फार्म पण आहे, जिथे गोट्स, रॅबिट्स आणि डक्स पाहायला मिळतात. वेनिला ही जगातील सर्वात एक्सपेन्सिव्ह स्पायसेसपैकी एक आहे आणि कारण खूप इंटरेस्टिंग आहे.
व्हेनिला ऑर्किड नॅचरल पॉलिनेशन करू शकत नाही इथे, म्हणून प्रत्येक फ्लावर हँड पॉलिनेट करावा लागतो आणि त्यासाठी विंडो असते फक्त 6 तास. प्लांटपासून रेडी व्हेनिला पॉट तयार करण्यासाठी लागतात 7 वर्ष, म्हणूनच व्हेनिला इतकी एक्सपेन्सिव्ह असते. सेंट ओबेनमध्ये बोटॅनिकल गार्डन आणि स्पायसेस गार्डन पण आहे. क्लोव्हज, नटमेग, सिनॅमन इथे सगळं ऑर्गॅनिकली ग्रो होतं. आता आपण आलो आहोत रम हाऊसमध्ये. मॉरिशसची रम इंडस्ट्री आता सध्या वर्ल्ड फेमस होत आहे. So welcome to the artisanal distillery. So here actually we make agricole rum with the first press of the sugarcane juice. The machine will crush 2 tons per day with it for animal food. You can move up to see how the fermentation process is. It's a mix of yeast to the juice and we leave it for 48 hours. इथली रम बनते शुगरकॅन ज्यूस पासून. या स्टाईलला म्हणतात ॲग्रिकल्चरल रम. आता हे इथं फर्मेंटेशन होत आहे. Once the juice fermented, it's directly pumped here in our pot still. It's heated with gas at 90 degrees for 6 hours. Alcohol vapor will come out and condensation will happen. सेंट ओबेन रेस्टॉरंट या 200 वर्ष जुन्या मॅन्शनमध्ये आहे. हा रेस्टॉरंट ज्या मॅन्शनमध्ये आहे ती बिल्डिंग 1890 मध्ये बांधली गेली होती. त्या काळात ही इस्टेट साखर प्लांटेशनसाठी फेमस होती. हा मॅजेस्टिक ट्री बघा. साऊथ अमेरिकामधून आलेला हा ट्री आता मॉरिशसच्या लँडस्केपचा पार्ट झाला आहे. आता आपण जातोय एका हिडन वॉटरफॉलकडे, रोचेस्टर फॉल्स. गुगल मॅप्स इथं थोडं कन्फ्यूज करू शकतो. बेस्ट ऑप्शन म्हणजे साइन बोर्ड फॉलो करा. आजूबाजूला तुम्हाला दिसतील शुगरकॅन फार्म्स आणि बासाल्ट रॉक. मॉरिशस व्हॉल्केनिक आयलंड असल्यामुळे येथील रॉक्स खूप युनिक शेप्समध्ये दिसतात. आणि हा आहे रोचेस्टर फॉल. या फॉल्सची खासियत म्हणजे इथले रेक्टँग्युलर बासल्ट रॉक्स. हे रॉक्स लावा कूलिंगमुळे नॅचरल शेपमध्ये तयार झाले आहेत. लोक इथे स्विमिंग करतात आणि काही लोकल्स तर क्लिफ जम्पिंग सुद्धा करतात. रेनी सीझनमध्ये हा वॉटरफॉल खूप पॉवरफुल होतो. नेक्स्ट स्पॉट आहे टेलफेअर गार्डन. हे गार्डन लोकलसाठी पिकनिक आणि रिलॅक्सेशनसाठी फेवरेट स्पॉट आहे. इथे वेव्स थोड्या स्ट्रॉंग असल्यामुळे लोक सर्फिंग करतात. आणि आता आपण पोहोचलो आहोत आजच्या ट्रिपच्या शेवटच्या डेस्टिनेशनवर, ग्रेस ग्रीस बीच. ग्रेस ग्रीस बीच मॉरिशसच्या साऊथ कोस्टवर आहे आणि हा बीच बाकी बीचेसपेक्षा खूप वेगळा आहे. इथे कोरल रीफ नाही, म्हणून इंडियन ओशनच्या वेव्स डायरेक्ट क्लिफ्सवर आदळतात. म्हणूनच हा मॉरिशसचा मोस्ट ड्रॅमॅटिक कोस्टलाईन मानला जातो. आज आपण एक्सप्लोअर केला आहे टी प्लांटेशन्स, व्हेनिला फार्म्स, रम हाऊस, हिडन वॉटरफॉल म्हणजेच मॉरिशस बियॉन्ड रिसॉर्ट्स. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या ब्लॉगमध्ये आपण एक्सप्लोअर करणार आहोत मॉरिशसचे अजून हिडन जेम्स.